Student, today we are discussing about the protection from weeds. Our today's topic is protection from weeds. Student, काय होतं, एक भुजो आणि एक पहेली, एक भुजो अँड पहेली नावाचे दोन मैत्रिणी होत्या. आणि लक्षामध्ये त्या जवळजवळ फिरत एका जवळच्या शेतामध्ये गेल्या आणि त्या शेतामध्ये बघितलं, त्या शेतामध्ये व्हीटचं क्रॉप होतं. कशाचं क्रॉप होतं? व्हीटचं क्रॉप होतं. आणि त्या व्हीटच्या क्रॉपमध्ये त्यांना सो दॅट देअर सम अदर प्लांट इन द फील्ड, अशा प्रकारे अदर प्लांट्सला त्यांना दिसून आले, ग्रोविंग अलॉंग द व्हीट प्लांट ऑल्सो. आता ते जे फील्ड होतं ते कशाचं होतं? कोणत्या क्रॉपचं होतं? व्हीट या क्रॉपचं होतं. बट त्या क्रॉपमध्ये त्या ठिकाणी त्यांना अदर क्रॉपसुद्धा दिसून आले. मग एक क्वेश्चन तुम्हाला विचारतो, हाऊ दीज अदर प्लांट बीन प्लांटेड पर्पजली? त्या ठिकाणी ते अदर जे प्लांट होते ते पर्पजफुली त्या ठिकाणी प्लांटेड केलेले होते का? नो. मग व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ वीड्स? वीड म्हणजे काय? इन द फील्ड मेनी अदर अनडिझायरेबल प्लांट्स मे ग्रो नॅचरली. त्यांना कोणी पेरायला जातं का? त्यांना कोणी सोईंग करायला जातं का? नो. धीज आर नॅचरली अलॉंग विथ द क्रॉप. धीज अनडिझायरेबल प्लांट आर कॉल्ड वीड्स. वीड म्हणजे काय? तण किंवा गवत वगैरे, हे की नाही, आपल्या शेतामध्ये जे विदाऊट आपल्या क्रॉपच्या व्यतिरिक्त जे काही गवत उगतं त्याला वीड्स असं म्हणायचं. म्हणून आपल्याला जर जास्तीत जास्त यील्ड घ्यायचं असेल, आपल्याला फर्स्ट पॉईंटमध्येच आपण बघितलं होतं की आपल्याला सगळ्यात जास्त फूडची गरज आहे. आणि आपल्या देशामध्ये फूडची जी डेफिशियन्सी भरून काढण्यासाठी, आपल्या देशामध्ये जेवढी पॉप्युलेशन आहे त्या सगळ्या पॉप्युलेशनला फूड प्रोव्हाइड करण्यासाठी त्या ठिकाणी जास्तीत जास्त क्रॉप येणं गरजेचं असतं, बरोबर की नाही? म्हणून त्या ठिकाणी आपण आपल्या फील्डमध्ये काय करत असतो, तर त्या आपल्या क्रॉपचं वीडपासून प्रोटेक्शन करतो. कारण वीड्स काय करतात? द वीड्स आर ॲब्झॉर्ब द न्यूट्रिएंट्स अँड वॉटर अलॉंग विथ आवर क्रॉप्स. आपल्या क्रॉपला जे आपण वॉटर प्रोव्हाइड करतो, जे न्यूट्रिएंट्स प्रोव्हाइड करतो, ते सगळे ॲब्झॉर्ब करून घेतात. कोण? वीड्स. मग आपलं प्लांटची प्रॉपरली ग्रोथ होईल का? नो. द रिमूव्हल ऑफ द वीड्स इज कॉल्ड ॲज वीडिंग. What is meant by weeding? Removal of the crops, removal of the weeds is called weeding. Weeding is a necessary since weeds are complete with the crop plants. For what? काय करतात? आपल्या क्रॉप प्लांटची ते कॉम्पिटिशन करायला सुरुवात करतात. आपले क्रॉप प्लांट छोटे ठेवतात आणि त्यांच्यापेक्षा हे मोठे वाढून जातात. म्हणून यांची कॉम्पिटिशन आपल्या क्रॉप प्लांटची लागून जाते. म्हणून आपण ते आपल्या प्लांटचे वॉटर, न्यूट्रिएंट्स, स्पेस अँड लाईट सगळं काही ते काय करतात? ॲब्झॉर्ब करून घेतात. दस दे अफेक्ट द ग्रोथ ऑफ द क्रॉप. सम वीड्स इंटरफेअर इवन द हार्वेस्टिंग अँड मे बी द पॉयझनस फॉर ॲनिमल्स अँड ह्युमन बिंग ऑल्सो. बघा, काही जे वीड्स असतात ते पॉयझनस सुद्धा असतात ह्युमनसाठी आणि बावदर ॲनिमलला सुद्धा. म्हणून आपल्या क्रॉपमध्ये अशा प्रकारचे जे पॉयझनस असतील, हे की नाही, हे जे वीड्स आपण काय केले पाहिजे? रिमूव्ह केले पाहिजे. म्हणून फार्मर्सकडं तसं बघायला गेलं तर खूप ट्रॅडिशनल मेथडसुद्धा आहेत. द फार्मर्स अडॉप्ट मेनी वे टू रिमूव्ह वीड्स अँड कंट्रोल देअर ग्रोथ. फर्स्ट मेथड इज अ टिलिंग. टिलिंग मीन्स प्लगिंग, आहे की नाही? मी तुम्हाला सांगितलं होतं प्लगिंग. ज्या सोविंगच्या बिफोर जी प्रिपरेशन ऑफ फील्ड आपण ज्यावेळेस शिकलो होतो त्यावेळेस आपण टिलिंग मेथड आपण त्यावेळेस शिकलो होतो. तर त्या टिलिंगमध्ये काय केलं जातं? तर त्या टिलिंगमध्ये त्या ठिकाणी जी सॉईलला टर्निंग केलं जातं, त्या सॉईलच्या टर्निंगमध्ये ते सगळे जे काही वीड्स असतील ते काय होतात? त्या अपरूट होत असतात, म्हणजे रूटपासून काय होतात? सेपरेट होत असतात सॉईलपासून. म्हणूनच ते क्रॉपचे काय होतात? त्या ठिकाणी डिस्ट्रॉय होतात. ओके, दिस किल द टोटल वीड्स बाय द टिलिंग विच मे बी देन ड्राय अप अँड गेट मिक्स्ड विथ द सॉईल. बघा, काही दिवसानंतर ते जे वीड्स आहेत ते ड्राय होऊन जातील आणि आपल्या सॉईलसोबत काय होतील? मिक्स होऊन जातील, ते डिस्ट्रॉय होऊन जातील. द मॅन्युअल रिमूव्हल इन्क्लुडिंग द फिजिकल रिमूव्हल. आता तुम्हाला माहिती आहे खुरपी नावाचं एक प्लांट आहे, खुरपी नावाचं एक टूल्स आहे. त्या खुरपी नावाच्या टूल्सना आपण काय करत असतो? त्या सगळ्या वीड्सला अपरूटिंग करत असतो. तुम्ही आता सगळ्यांनी बघितलंच असेल. ओके, दिस इज डन विथ द खुरपी सीड ड्रिल ऑल्सो यूज फॉर अपरूट द वीड्स. सीड ड्रिल्स
ड्रिल म्हणजे फन्नी, ट्रॅक्टरला मागे फन्नी जोडली जाते, माहिती तुम्हाला. हां, त्या सीड ड्रिलच्या माध्यमातून सुद्धा आपल्या क्रॉपचं ज्यावेळेस येल्ड बाहेर काढून ज्यावेळेस ती जी फील्ड असेल ती फील्ड ज्यावेळेस मोकळी असते, ज्यावेळेस आपल्याला पुढचं एकदा क्रॉप घ्यायचं असेल त्यावेळेस त्या मोकळ्या वेळेमध्ये आपण काय करायचं, त्याला सीड ड्रिलनं काय करून घ्यायचं, फनवून घ्यायचं. म्हणजे त्या ठिकाणी जे वीड्स आहेत ते काय होतील, अप्रूट होऊन जातील आणि काय होईल ते होतील, ते डिस्ट्रॉय होऊन जातील. ओके. हां, I already send a video to you, students, of the weeding by the method of the chemical spreading on the weeds. हा एक व्हिडिओ मी तुम्हाला सेंड केला आहे बघा. वीड्स आर ऑल्सो कंट्रोल बाय युझिंग सर्टन केमिकल कॉल्ड एज अ विडीसाइड्स. आपल्या शेतामध्ये बघा जास्तीत जास्त आपण आता विडीसाइडचा यूज करायला लागलो. आपण पूर्वीच्या काळी काहीच करायचं तर आपण मेकॅनिकल मेथडनं खुरपी लाईक दॅट्स टू यूज वी यूज देन दिस मेथड गेट अ मोर लेबर टाईम सो दॅट नावडे वी आर किल द वीड्स बाय डायरेक्टली केमिकल स्प्रेडिंग मेथड्स. बघा आपल्याकडं क्रॉप असेल, कोणकोणते क्रॉप आहे, ओनियन आहे, व्हीट आहे, त्याचबरोबर आता सोयाबीन आहे. ते जे फार्मर्स आहे त्या फार्मर्सला तुम्ही विचारा जाऊन, दोज फार्मर आर स्प्रेड द विडीसाइड्स ऑन दिस क्रॉप. ते विडीसाइड्स काय करतात, समजा 2,4-D नावाचं जे एक विडीसाइड्स आहे ते व्हीट नावाच्या क्रॉपसाठी अत्यंत एक बेनिफिशियल आहे. 2,4-D आपल्या शुगर केनसाठी सुद्धा बेनिफिशियल आहे. त्या 2,4-Dला स्प्रेड केल्यानंतर आपल्या शुगर केनमध्ये जे काही वीड्स असतात ते वीड्स ते काय करतात, टोटली त्याला काय करतं, डॅमेज करतं. म्हणजे त्या केमिकलचा इफेक्ट त्या वीडवरती होतो आणि ते वीड काय होऊन जातात, किल होऊन जातात. सो ओके, द वीड्स आर कंट्रोल बाय युझिंग द सर्टन केमिकल कॉल्ड विडीसाइड्स आणि त्या केमिकलला विडीसाइड्स असं बोललं जातं. ओके स्टुडंट्स, you also know that there is a Roundup is a weedicide, there is a 2,4-D, Mira Ekatar, then the Sencor, it is used for the tomato field. Okay, is like that these weedicides are very famous in our market and farmers also get proper use of these weedicides for the removal of the total weeds. Okay, the weedicide do not damage the crop. द विडीसाइड्स आर डायल्युटेड विथ वॉटर. आता ते कसे आपल्या वीडला रिमूव्ह करतात, काय करायचं, ते विडीसाइड घेऊन यायचे. विडीसाइड जे असतात ते वॉटरशी सोल्युबल असतात. मग त्याला काय करायचं, वॉटरमध्ये डिझॉल्व्ह करायचं. वॉटरमध्ये ते डायल्यूट होईल, ते विरघळल आणि डायल्यूट झाल्यानंतर त्याला एका स्प्रेइंगच्या पंपामध्ये जो पंप असतो आपल्याकडे, तो जो फार्मर असतो तो फार्मरच्याकडे मी आता व्हिडिओ सेंड केला, तुम्ही बघा. त्या फार्मरच्या पाठीवरती जो पंप असतो त्या पंपमध्ये ते सोल्युशन भरायचं आणि आपल्या क्रॉपवरती स्प्रेड करून द्यायचं. त्याचं एक विशिष्ट प्रपोर्शन असतं, त्या प्रपोर्शनमध्ये ते घ्यावं लागतं. आणि जर त्याच्यापेक्षा जादा प्रपोर्शन जर झालं तर त्या ठिकाणी इट इज अ व्हेरी फार्मर जो असतो त्या फार्मरला त्याचा काय होत असतो, इफेक्ट होत असतो. फार्मरच्या बॉडीला त्याचा इफेक्ट होत असतो. म्हणून इट शुड बी दिस केमिकल व्हेरी केअरफुली यूज इन द फील्ड. ओके, ऑलरेडी मेन्शन द विडीसाइड्स आर स्प्रेड ड्युरिंग द व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ऑफ द वीड्स बिफोर द फ्लावरिंग अँड सीड फॉर्मेशन. आता हे जे विडीसाइड जे आपल्याला स्प्रेड करायचे, ते विडीसाइड स्प्रेड करत असताना एक त्या ठिकाणी केअर घेतली पाहिजे का ते विडीसाइड स्प्रेड कधी करायचे, तर ज्यावेळेस क्रॉपला फ्लावरिंग आलेलं नाही आहे, क्रॉपला अजून ज्या वीडला अजून फ्लावरिंग आलेलं नाही, ज्या वीडला अजून सीड्स आलेला नाही, त्याच्या आधी त्या ठिकाणी आपण ते जे विडीसाइड आहे ते स्प्रेड केलं पाहिजे. Spraying the weedicide should be this chemical very carefully. They should be cover their nose and mouth with a piece of the cloth during the spraying of these chemicals. बघा, जे फार्मर्स असतात त्यांनी त्या प्रकारची एक केअर घेतली पाहिजे. त्यांच्या माउथवरती अशा प्रकारचं एक हे जे मास्क आहे असं माउथवरती लावलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या आईजला गॉगल त्यांनी काय केला पाहिजे, पुट केला पाहिजे. त्याचबरोबर जे हँड्स आहेत, हँड्समध्ये जे हँडलूम्स आहेत आहे की नाही, हातमोजे असतील ते त्या ठिकाणी पुट केले पाहिजे. आणि पूर्ण फुल जे शर्ट असतील ते शर्ट त्या ठिकाणी पुटिंग केले पाहिजे. म्हणून अशा प्रकारे जे फार्मर्स आहेत त्या फार्मर्सनी एवढी काळजी घ्यायला पाहिजे. बघा, तुम्ही मागे बघितलं असेल, बऱ्याच फार्मर्सला त्यामागे विषबाधा झाली. अशा प्रकारचे केमिकल्सपासून फार्मरवरती इफेक्ट होऊ शकतो. म्हणून ही एक काळजी फार्मर्सनी घेतली पाहिजे. स्टुडंट्स,
you have understand that protection from weeds. Okay, there are these some mechanical methods, some chemical methods, and by the seed drill also you can remove the weeds. Okay, do the homework properly, and thank you.